पुरजन नमस्कार. माझे नाव पवित्रा. माझे गाव पेरडूरू. मी आता NMIT निटे कॉलेजात सेकंड इयर ಅಂತ IS ब्रांच शिकतासा. मला WKC सांगताना फर्स्टच मी स्कॉलरशिप अप्लाय करताना मला एक आयडिया नाही ते मी जस्ट एक योदुल्ले है एक आम्हाला एक आर्थिक होऊन आम्हाला कसं सहकार देंत तिटले थोडं योदुल्ले बट मग मला कळलं फर्स्टच मला एक 4 दिवस सोडून मला एक मेल आला आता तुम्हाला एक असं कॅम्पस तसं म्हणून मला एक मेल आला ते कळलं हो ह्या कसे बदल स्कॉलरशिप कसे डिफरंट असं होणार सो मी त्या स्कॉलरशिप अप्लाय केलं माझे एक लाईफ एक टर्निंग पॉईंट सके मी होता लाईक फर्स्ट मी इतले दिवस 2 कॅम्प अटेंड जालसा सो फर्स्ट कॅम्प तुम्ही फर्स्ट दिवस ಅಂತ मला काही आयडिया नाही आता कसे असत ह्या स्कॉलरशिप कसे कॅम्प असत होणार फर्स्ट ಅಂತ मी फर्स्ट मस्त जनाचे एक सोशल नेटवर्किंग गावलं फुल एक मस्त जन पिल बोलायला एक अवकाश गावला मगे त्यांचे एक डिफरंट कोंकणी ते एक मला फर्स्ट डिफरंट होणार दिसलं मी एक दोनच लँग्वेज एक कोंकणी सांगले तर एक GSB RSB होणार मात्र माझ्या मातेंत असेल हिते ಅಂತ डिफरंट लँग्वेज मला फर्स्ट कॅम्प ಎಂತನ हे कोंकणीसू एक इटले हिस्ट्री असा एक आमच्या एक कोंकणी समाज संघांच्या इटले एक फुल एक एक्सपान्शन असं फुल आम्हाला एक आम्ही इटले जण ಒಟ್ಟುन एक इथे कोंकणी केंद्र होणार असं आहे मला मगे आयडिया ಇಲ್ಲ ह्या पुरा मी फर्स्ट कॅम्प ಎಂತನ आम्हाला एक प्रेझेंटेशन स्किल कम्युनिकेशन स्किल आम्ही कसे इम्प्रूव्हमेंट करले होईदो त्या पुरा मला फर्स्ट कॅम्प ಅಂತ कळलं सो मी फर्स्ट कॅम्प ಅಂತ असताना मला एक बोलायला एक भय होतंते जस्ट एक मला एक स्टेज फिअर पूरा जनाच्या समोर कसे बोलायचं म्हणून एक धैर्य नाही ते एक बट एक मी फर्स्ट कॅम्प फुल एक अटेंड करून दाल्यापर्यंत मला एक ओके मी एक करले होईदू मालेव एक ಹೊಂತ मालेव स्टेज फिअर पुरा उणे करले होईदू होणं ऐकलं मगे मी नेक्स्ट कॉलेज ಅಂತ पुरा इव्हेंट ಅಂತ पार्टिसिपेट करले पुरा स्टार्ट केला थैसून मला एक माझे एक नवे एक जर्नी स्टार्ट सके झाला फुल एक नवे वर्ल्ड सायले सके फील झालं मला मस्त खुशी असं मी वर्ल्ड कोंकणी सेंटरचे एक पार्ट होणार मगे नेक्स्ट कॅम्प ಎಂತನ GMCS कॅम्प फर्स्ट कॅम्प सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंटचे सेकंड GMCS मी हित क्रिएटिव्हिटी त्या एक कॉन्सेप्ट आणि आम्हाला एक प्रेझेंटेशन असंदे स्किट ಅಂತ पार्टिसिपेट करूनचे संदे टाउनशिप बिल्डिंग त्या पूरा आम्ही सेकंड कॅम्प ಅಂತ शिकलासा सो मला मस्त खुशी असा मगे पूरा जनस एक अभिनंदने सल्लिसता बिकॉज तुम्ही एक हॅव वर्ल्ड कोंकणी सेंटरचे एक पार्ट होणार तुम्हाला एक वेलकम हॅव आम्ही एक खुशी असा मला आम्ही एक फॅमिली होणार मला एक वर्ल्ड कोंकणी सेंटर होणार सांगायचे माझे एक आता सेकंड होप थँक्यू